गोवा युनिव्हर्सिटीची चलयांची फुटबॉल सर्त नुवेची कार्मेल कॉलेज जिखली। ब्रेस्तारा धुळे स्टेडियमार जाल्ल्या फायनलींत कार्मेलान नावेलीचे रोझरी कॉलेजीक 4 गोलांनी मारले। कार्मेलाच्या आलिशा तावारिसान 3 मारले। वेलनी फर्नांडिसान 1 गोल मारलो। Kimberly was Delilah Rodriguez, Shaman Pitato, Arcia Rodriguez, Joanna Carvalho, Sylvia Fernandez, Zenia DeCosta, Giselle Fernandez, Amanda Gonçalves, Simone Fernandez, Michelle Gonçalves. आणि आता आयचे नवरात्री स्पेशल व्हिडिओत पळयात कुठ्ठाळचो मंगेश आणि कपलेश्वरीचे मखर। इतल्याने बुलेटिन हांगाच सोंपता। ह्यो खबरो तुमकां प्रुडंट व्हॉट्सॲप, ट्विटर, फेसबुक आणि प्रुडंट वेबसायटीचेर लायव्ह मेळटात। प्रुडंटाक फॉलो करीत रावात। नमस्कार।